गॉट इट. लाईव्ह केलंय सरांनी. आपण 6ला सुरू करू. 1-2 मिनिटं थांबून. होतायत लोक जॉईन करून. हॅलो अंजली आणि हे पण आले. हाय. शरदराव सुरू करू मी? हो चालेल, सुरू करा. लाईक केलेलं आहे मी. हा. नमस्कार. निसर्ग एक खजिना पुस्तक परिचय या कार्यक्रमात महाराष्ट्र वृक्ष संवर्धिनी तर्फे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमात आपण निसर्ग आणि विज्ञान विषयक पुस्तकांची ओळख करून घेत असतो. गेली 2 वर्ष आपल्या या कार्यक्रमात निसर्गविषयक लेखन केलेले किंवा साहित्य केलेले लेखक, वाचक किंवा त्या विषयातले तज्ज्ञ असे वेगवेगळ्या लोकांनी पुस्तकाचा परिचय करून दिलेला आहे. या सगळ्या ही जी काही व्याख्यानं झालेली आहेत त्या सगळ्यांचं आम्ही एक संकलन केलेलं आहे. मिशन देवराई हे आमचं YouTube चॅनल आहे. तर तुम्ही हा चॅनल जरूर बघा. अतिशय उत्तम वक्ते या कार्यक्रमात बोलून गेलेले आहेत. आणि त्याशिवाय महाराष्ट्र वृक्ष संवर्धिनीची जी काही व्याख्याने होतात निसर्ग आणि पर्यावरण विषयक, तर ती सगळीच व्याख्यानं तुम्हाला या YouTube चॅनलला बघायला मिळतील. सो नक्की आमच्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा. आज आपण जे पुस्तक बघणार आहोत ते पहिल्यांदाच आपण एका परदेशी लेखिकेचं पुस्तक परिचयासाठी घेतलेलं आहे. ब्रेडिंग स्वीटग्रास हे जे पुस्तक आहे ते रॉबिन बॉल किमरर या अमेरिकन म्हणजे नेटिव्ह अमेरिकन लेखिका आहेत. आणि अतिशय सुंदर पुस्तक अशासाठी आहे की ते भारतीय जी पद्धत आहे निसर्गाकडे बघण्याची किंवा मानव आणि निसर्ग यांचं जे कृत्य नातं आहे तर ते नातं आपण कशा पद्धतीने जपत आलेलो आहे, तर तशाच पद्धतीत या लेखिकेनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि त्यामुळे या पुस्तकाचा परिचय आपण नृपजा भिडे हिच्याकडनं करून घेणार आहे. एक वाचक म्हणूनच अर्थात ती आपल्याला या पुस्तकाचा परिचय करून देईल. तर नृपजाचा परिचय करून देण्यासाठी मी डॉक्टर अजित वर्तक यांना विनंती करते. नमस्कार. आजच्या वक्त्या ज्या आहेत नृपजा भिडे यांचा यांचा थोडक्यात मी परिचय करून देतो वक्त्यांचा. त्यांनी पुण्यातूनच म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये पदवी प्राप्त केलेली आहे. त्यानंतर त्यांनी हॉलंडमधील ऑस्ट्रिच येथील युनायटेड नेशनच्या विद्यापीठातून पब्लिक वर्क्स या विषयात एक पदवी प्राप्त केलेली आहे. सध्या त्या अमेरिकेतील पर्ड्यू विद्यापीठातील स्कूल ऑफ इंजिनिअरिंग एज्युकेशन मध्ये डॉक्टरेटचा अभ्यास करतायत. त्यांना खरं तर लहानपणापासूनच निसर्ग रक्षण या विषयाची आवड आहे. त्यातूनच त्यांनी जपानमधील स्थानिक शेतकऱ्यांकडे काही महिने राहून सेंद्रिय शेतीची माहिती सुद्धा मिळवलेली आहे. बायफ म्हणजे भारतीय अॅग्रो इंडस्ट्रीज फाउंडेशन या संस्थेमध्ये 1 वर्ष त्यांनी शिक्षण मित्रांबरोबर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील ग्रामीण भागात राहून पण काम केलेलं आहे. त्यांनी जो आजचं पुस्तक निवडलं ते अतिशय एक वेगळ्या विषयावरचं, आता भिडे मॅडमने सांगितलं त्याप्रमाणे एकदम वेगळ्या विषयावरचं अमेरिकन लेखिकेचं आहे. तर मी नृपजा भिडे यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या आपल्या पुस्तक परिचयाच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी. थँक्यू अजित सर. आणि थँक्यू तुम्हाला सगळ्यांना पण, तुम्ही शनिवारी संध्याकाळी वेळ काढून ह्या पुस्तक परिचयासाठी आलात. सो माझा स्क्रीन दिसतोय? हो दिसतोय. ओके. ब्रीडिंग स्वीटग्रास या पुस्तकाचा परिचय मी आज करून देणार आहे. आणि
पुस्तक परिचय सुरू करायच्या आधी म्हणजे मला एका गोष्टीची नोंद करायची आहे की मी पुस्तक इंग्लिशमध्ये आहे, सो अर्थातच मी इंग्रजी आणि मराठी म्हणजे मिक्स असं पूर्ण वेळ बोलणार आहे. आणि त्याचं असं पण एक कारण आहे की म्हणजे प्रत्येक भाषेचं वैशिष्ट्यच असं असतं की त्याच्यातला एखादा शब्द म्हणजे जसा चपखलपणे बसतो तो कदाचित दुसऱ्या भाषेत किंवा ट्रान्सलेशनमध्ये तसा व्यवस्थित बसत नाही. आणि याचा प्रत्यय मला या पहिल्या स्लाइडवरच आला की बुक रिव्ह्यू. या बुक रिव्ह्यूसाठी मी म्हणजे दुसरा काही शब्द मिळतोय का बघायचा, इंग्लिशमध्ये बघायचा प्रयत्न केला, पण तसा मला मिळाला नाही. पण हा ऍक्च्युली बुक रिव्ह्यू पेक्षा जास्त पुस्तक परिचयच आहे. कारण इथे काय मी पुस्तकावरची टीका म्हणजे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह टीका मांडणार नाहीये. मी फक्त पुस्तक म्हणजे ह्या पुस्तकाची तुम्हाला ओळख करून देणार आहे. आणि मला हे पुस्तक वाचायला खूप आवडलं, तर एक वाचक म्हणून मला पण म्हणजे या पुस्तकाची तुम्हाला ओळख करून द्यायला आवडेल. आणि पुस्तकाची ओळख करून द्यायच्या आधी थोडीशी माझी ओळख म्हणजे अजित काकांनी करून दिलीच आहे ओळख. त्याच्यात फक्त मला थोडंसं सांगायला आवडेल की मी या पुस्तकापर्यंत कशी पोहोचले. तर मी अजित काकांनी सांगितलं तसं सध्या पर्ड्यू युनिव्हर्सिटीमध्ये इंजिनिअरिंग एज्युकेशन या विषयात PhD करतेय. आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन हा विषय ब्रॉडली बघितलं तर इंजिनियर्सना काय शिकवायचं आणि इंजिनियर्सना कसं शिकवायचं या 2 प्रश्नांचा रिसर्च म्हणजे इंजिनिअरिंग एज्युकेशन खाली येतो. आणि त्याच्यामध्ये माझा वैयक्तिक डिसर्टेशनचा विषय आहे इंडिजिनस नॉलेज अँड लोकल नॉलेज हे इंजिनिअरिंग करिक्युलम मध्ये कसं आणता येईल. की म्हणजे जगभरात वेगळ्या वेगळ्या कम्युनिटीजचं आपलं आपलं नॉलेज जे आहे दॅट इज ऑल्सो व्हॅल्युएबल अँड दॅट इज ऍक्च्युली इंजिनिअरिंग इन अ लॉट ऑफ केसेस. पण जे आपल्याला फॉर्मल इंजिनिअरिंग म्हणून माहिती आहे त्याच्यामध्ये ते इंजिनिअरिंग ओळखलं जात नाही. त्याच्यामुळे ते नॉलेज इंजिनिअरिंग करिक्युलम मध्ये कसं आणायचं असा माझा डिसर्टेशनचा विषय आहे. आणि त्या विषयामुळे मी जगभरातल्या ज्या इंडिजिनस कम्युनिटीज आहेत त्यांच्या शी संबंधित त्यांच्या नॉलेजशी संबंधितचा रिसर्च आणि मेनली इंडिजिनस ऑथर्सची पुस्तकं वाचत असते. तर एक म्हणजे हे पुस्तक माझ्या वाचनात आलं होतं की हे खूप फेमस पुस्तक आहे आणि खूप चांगलं पुस्तक आहे. पण मी काय जाऊन म्हणजे ते कधी शोधलं नाही. एकदा दीप्ती आणि आम्याबरोबर हे वॉन्स नावाचा जुन्या पुस्तकांचं दुकान आहे इथे. आणि म्हणजे हे जुन्या पुस्तकांचं दुकान असलं तरी आपल्या रद्दीच्या दुकानासारखं नाही यायचं. असं खूपच फॅन्सी आणि म्हणजे विंटेज किंवा अँटिक पुस्तकांच्या कलेक्शन तिथे असतं. त्याच्यात त्यांच्या युज्ड बुक सेक्शन मध्ये मला हे पुस्तक सापडलं आणि मला ते खूपच आवडलं. सो आता मी म्हणजे पुस्तक परिचयाला लवकरच सुरू करते. प्रेझेंटेशन सुरू करायच्या आधी पर्ड्यू युनिव्हर्सिटीमध्ये अशी पद्धत आहे की ऍटलिस्ट आमचे जे प्रोफेसर्स म्हणजे या विषयाबद्दल संवेदनशील आहेत ते लँड एक्नॉलेजमेंट वाचतात कुठलंही प्रेझेंटेशन किंवा कुठलाही क्लास सुरू करायच्या आधी. आणि एस्पेशली माझा स्वतःचा रिसर्चचा विषय इंडिजिनस नॉलेज बद्दल आहे आणि हे पुस्तक पण एका इंडिजिनस ऑथरचं आहे, म्हणून मी पण ही लँड एक्नॉलेजमेंट वाचतेय प्रेझेंटेशन सुरू करायच्या आधी. आय एक्नॉलेज दॅट Purdue University is built upon and near the ancestral lands of indigenous people. I honor and appreciate the Potawatomi, Delaware, Miami, and Shawnee people who are the original indigenous caretakers of this land. So सुरुवात मला रॉबिन वॉल किमररची थोडीशी ओळख करून करायला आवडेल. रॉबिन वॉल किमरर ही सिटिझन पोटवाटमी नेशनची रजिस्टर्ड मेंबर आहे. आणि हे सिटिझन पोटवाटमी नेशन म्हणजे एक फेडरली रेकग्नाइज ट्राईब आहे. सो आपल्याकडे जसे शेड्यूल्ड ट्राईब्सचे कॅटेगरीज असतात तसे अमेरिकेत पण असतात. आणि त्याच्यातले काही US गव्हर्नमेंटनी रेकग्नाइज केले आहेत, काही रेकग्नाइज केलेले नाही आहेत. तर सिटिझन पोटवाटमी नेशन हा फेडरली रेकग्नाइज ट्राईब आहे. आणि ते ओरिजिनली ह्या मिशिगनच्या ग्रेट लेक्स हा जो परिसर ग्रेट लेक्सच्या नावाने जाणला जातो त्याच्या तिथले इन्हॅबिटंट्स होते पोटवाटमी लोक. आणि त्यांना तिथून कॅन्सस
पाठवलं गेलं ॲज म्हणजे त्यांची जमीन घेऊन दे वर सेंट टू नेटिव्ह अमेरिकन रिझर्वेशन. आणि म्हणजे ओरिजिनल हे रहिवासी होते वॅबॅश नदीच्या खोऱ्यातले. आणि मला हे म्हणजे विशेष याची नोंद करायची वाटली, कारण आत्ता मी बसली आहे तर मला खिडकीतनं बाहेर समोर वॅबॅश नदी वाहताना दिसतीये. त्याच्यामुळे या विषयाचा अभ्यास करताना किंवा अशी पुस्तकं वाचताना नेहमी म्हणजे तो पण विचार ठेवावा लागतो की आपला रोल काय आहे या सिस्टीम मध्ये, किंवा आपण वेअर आर वी कॉन्ट्रीब्युटिंग टू द प्रॉब्लेम. सो या कॉन्टेक्स्टमध्ये मी पण इंडिजिनस नाहीये, म्हणजे मी या कॉन्टेक्स्टमध्ये मी पण सेटलर कॉलनायझर आहे, दुसऱ्यांच्या लँडवर येऊन सेटल झालेली. रॉबिन वॉल किमरर ऑब्व्हियसली ऑल्सो अ सायंटिस्ट, आणि हे तिचे रिसर्चचे मेन विषय आहेत. त्याच्यात ब्रायोफाईट इकॉलॉजी जे आहे त्याच्यावर तिचं अजून एक फेमस पुस्तक आहे गॅदरिंग मॉस नावाचं. ते मी म्हणजे शेवटी त्याचा उल्लेख करीनच परत. आणि मेनली ट्रेडिशनल नॉलेज आणि रिस्टोरेशन इकॉलॉजी हे तिचे एक्सपर्टीजचे विषय आहेत. शी इज अ डिस्टिंग्विश्ड प्रोफेसर ऑफ एन्व्हायरमेंटल बायोलॉजी ॲट द स्टेट युनिव्हर्सिटी ऑफ न्यूयॉर्क, SUNY असं त्याचा ॲक्रोनिम आहे. आणि ऑल्सो द फाउंडर अँड डायरेक्टर फॉर द सेंटर ऑफ नेटिव्ह पीपल्स अँड द एन्व्हायरमेंट. आणि या प्रोग्रामचे मेन मिशन आहे की इंडिजिनस नॉलेज आणि सायंटिफिक नॉलेज हे दोन्ही एकत्र कसं गुंफता येईल फॉर द शेअर्ड गोल ऑफ सस्टेनेबिलिटी. सो म्हणजे her goal is not only restoration of ecology but also restoration of our relationships to each other, म्हणजे between these different communities and our relationship to the land. आणि अपस्टेट न्यूयॉर्क मध्ये त्या राहतात. सो ब्रीडिंग स्वीटग्रासच्या आधी, स्वीटग्रास म्हणजे नक्की काय हे सांगण्यासाठी ही स्लाइड जेव्हा मी करत होते तेव्हा माझी आधीच्या स्लाइडमध्ये मी इंटरनेटवरनं किंवा पुस्तकातनं मिळालेल्या बुलेट पॉइंट्स होत्या की स्वीटग्रासचं सायंटिफिक नाव काय आहे, किंवा स्वीटग्रासला दुसऱ्या भाषांमध्ये काय म्हणलं जातं, त्याचे औषधी उपयोग काय आहेत, ते कशासाठी वापरतात वगैरे वगैरे. पण मग मला असं वाटलं की त्यांनी म्हणजे त्यांच्या भाषेत आणि त्यांच्या लेखनातूनच स्वीटग्रासचा परिचय मी तुम्हाला करून देते. तर त्याच्यामुळे हा जो पॅराग्राफ आहे हा पुस्तकातला पहिला पॅराग्राफ आहे जिथे त्या आपल्याला स्वीटग्रासची ओळख करून देतात. Hold out your hand and let me lay upon them a sheaf of freshly picked sweetgrass, loose and flowing like newly washed hair. Golden green and glossy above, the stems are banded with purple and white where they meet the ground. Hold up the bundle to your nose. Find the fragrance of honeyed vanilla over the scent of river water and black earth, and you understand its scientific name. Hirochloi odorata, meaning the fragrant holy grass. In our language, it is called wingashk, the sweet-smelling hair of Mother Earth. Breathe it in and you start to remember things you didn't know you had forgotten. या एका पॅराग्राफमधनच म्हणजे कितीतरी गोष्टी कळतात की त्यांची पहिलं तर सुंदर काव्यात्मक लेखनशैली आहे जी पूर्ण पुस्तकात आहेच. आणि दुसरं म्हणजे त्यांचा निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा वेगळ्या वेगळ्या झाडांकडे वेलींकडे बघण्याचा दृष्टिकोन जो त्यांनी प्रत्येक एक चॅप्टर मध्ये त्याचं उदाहरण दिलंय ते स्वीटग्रासच्या पहिल्या चॅप्टर पासूनच कळतं. आणि ह्या कारणासाठी मला वाटलं की हे पुस्तक निसर्ग एक खजिनासाठी अगदी बरोबर होतं, कारण म्हणजे दिस बुक इज अ जेम. सो दोन्ही सेन्समध्ये निसर्ग एक खजिनासाठी हे ऍप्ट आहे की दिस बुक इज अ जेम. आणि पूर्ण पुस्तकात निसर्ग कसा एक खजिना आहे आणि त्याच्याकडे बघायचा दृष्टिकोन आपण बदलायला पाहिजे हा विचार पण पूर्ण पुस्तकात त्यांनी मांडलेला आहे. सो ब्रीडिंग स्वीटग्रास म्हणजे या पुस्तकाची संकल्पना मी या कोटमधनं सांगते. I could hand you a braid of sweetgrass, as thick and shining as the plate that hung down my grandmother's back, but it is not mine to give, nor yours to take. Wingashk belongs to herself. So I offer in its place a braid of stories,
meant to heal our relationship with the world. आणि म्हणजे ह्याच्यातनंच त्यांची संकल्पना कळते की त्यांनी हे ब्रेड ऑफ स्टोरीज म्हणजे ह्या 3 विषयांची स्पिरिट, सायन्स अँड स्टोरी या 3 गोष्टींची गुंफण करून आपल्याला इंडिजिनस वेज ऑफ नोईंग, सायंटिफिक नॉलेज आणि त्यांची स्वतःची म्हणजे त्यांचे स्ट्रगल्स किंवा त्यांचे एक्सपिरियन्सेस हे दोन्ही एकत्र आणण्यासाठी असे त्यांनी पूर्ण पुस्तकात मांडलेले आहेत. आणि पुस्तकाची व्याप्ती खूप आहे, साधारण 400 पानी पुस्तक आहे. पण एका वाक्यात जर पुस्तकाचं सार सांगायचं झालं तर आहे की आपण जमिनीशी आणि निसर्गाशी नातं जोडायची गरज आहे आणि ते कसं जोडावं ह्याच्याबद्दल म्हणजे त्यांनी त्यांच्या अनुभवांवरनं हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि इथे लँड हा शब्द त्यांनी वापरलाय तर तो पण म्हणजे नेटिव्ह अमेरिकन लोकांसाठी म्हणजे आपण जिथे नेचर किंवा निसर्ग हा शब्द जास्ती वापरतो तसे ते लँड हा शब्द जास्ती वापरतात, कारण त्यांच्यासाठी नुसता निसर्ग महत्वाचा नाहीये, पण त्यांचं लँड, त्यांचे अँसेस्टर्स ज्या लँडवर वाढले किंवा जे त्यांचं लँड होतं हिस्टॉरिकली ते त्यांच्याकडनं घेतलं गेलं. म्हणजे आपल्याकडे कॉलनायझेशन झालंय पण त्यांच्याकडे सेटलर कॉलनायझेशन झालंय, लोक येऊन वसलेत त्यांच्या पारंपरिक जमिनींवर. त्याच्यामुळे लँड हे त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. सो म्हणजे वेनेवर शी युजेस द वर्ड लँड इट इज एन इम्प्लिकेशन ऑफ नेचर अँड द नॅचरल वर्ल्ड. तर म्हणजे इतक्या गोष्टी होत्या या पुस्तकात सांगण्यासारख्या किंवा इतके कोट्स होते की जे मला खूप आवडले आणि मला वाटलं की म्हणजे सगळ्यांनी हे कोट्स ऐकलेच पाहिजेत. जरी अगदी पुस्तक वाचले नाही तरी या माध्यमातून मला हे कोट्स सांगता येतील. पण मी म्हणजे आपले वेळ मर्यादित असल्यामुळे 3 थीम्स निवडल्या आहेत ज्या पूर्ण पुस्तकात परत परत येतात. द फर्स्ट इज गिफ्ट्स, म्हणजे गेटिंग समथिंग अनएक्सपेक्टेड. सेकंड इज ग्रॅटिट्यूड, म्हणजे रिसिव्हिंग द गिफ्ट्स विथ अप्रिसिएशन, एक्नॉलेजिंग द सेंटिमेंट बिहाइंड द गिफ्ट्स. आणि थर्ड इज रेसिप्रॉसिटी, म्हणजे रिस्पॉन्डिंग इन काइंड, म्हणजे जे मिळालंय ते आपण म्हणजे परत कसं देऊ शकतो. आणि गिफ्ट्सची सुरुवात त्यांनी त्यांच्या स्ट्रॉबेरीज, द गिफ्ट ऑफ स्ट्रॉबेरीज नावाच्या चॅप्टरनी केली आहे. सो त्याच्यात त्या म्हणतात, स्ट्रॉबेरीज फर्स्ट शेप माय व्ह्यू ऑफ द वर्ल्ड फुल ऑफ गिफ्ट सिम्पली स्कॅटर्ड ॲट युअर फीट. अ गिफ्ट कम्स टू यू थ्रू नो ॲक्शन ऑफ युअर ओन, फ्री, having moved towards you without your beckoning. It is not a reward. You cannot earn it, or even call it to you, or even deserve it. And yet it appears. Your only role is to be open-eyed and present. Gifts exist in a realm of humility and mystery. As with random acts of kindness, we do not know their source. आणि या चॅप्टरमध्ये पूर्ण त्यांनी वाईल्ड स्ट्रॉबेरीज, ज्याला त्यांच्या भाषेत ओडेमिन म्हणतात, आणि त्याचं ट्रान्सलेशन होतं हार्ट बेरीज. सो म्हणजे त्यांच्यामध्ये हे दिस इज समथिंग विच कम्स फ्रॉम द हार्ट ऑफ द अर्थ. आणि त्यांनी पूर्ण या चॅप्टरमध्ये द रोल ऑफ गिफ्ट्स इन फॉस्टरिंग रिलेशनशिप्स असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मांडलंय. सो त्याचे काही कोट्स आता मी पुढच्या 1-2 स्लाइड्स मध्ये वाचते. Gifts from the earth or from each other establish a particular relationship, an obligation of sorts to give, to receive, and to reciprocate. When the berry season was done, the plants would send out slender red runners to make new plants. Because I was fascinated by the way they would travel over the ground, looking for good places to take root, I would weed out little patches of bare ground where the runners touched down. Sure enough, tiny little roots would emerge from the runner, and by the end of the season, there were even more plants ready to bloom under the next strawberry moon. No person taught us this. The strawberries showed us. Because they had given us a gift, an ongoing relationship opened up between us. आणि म्हणजे ह्याची अनेक उदाहरणं त्यांनी दिली. त्याच्यातलं एक उदाहरण होतं की काही नेटिव्ह अमेरिकन लोक स्वीट ग्रास सुद्धा म्हणजे ते गिफ्ट समजतात
from the earth, and so they never buy it or they never sell it because it is not ours to buy or sell. And so this is not just, म्हणजे त्यांनी जरी उदाहरणं एका स्पेसिफिक झाडाबद्दलची किंवा ह्याच्या वेलीबद्दलची दिली असतील तरी इट अप्लाइज टू द वे ऑफ लुकिंग ऍट द वर्ल्ड अँड ऑफ ऍक्टिंग इन द वर्ल्ड. आणि त्या म्हणतातच पुढे की म्हणजे ऑफकोर्स आय नो ऍज अ सायंटिस्ट की स्ट्रॉबेरीज काय रात्रभर बसून फक्त माझ्यासाठी फ्रुट्स बनवत नव्हते. इट इज पार्ट ऑफ अन इव्होल्युशनरी मेकॅनिझम. पण आपला त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा महत्वाचा आहे. त्या म्हणतात द नेचर ऑफ अन ऑब्जेक्ट इज चेंज्ड बाय द वे इट कम्स इन टू युअर हँड्स ॲज अ गिफ्ट और ॲज अ कमॉडिटी. इट इज ह्युमन परसेप्शन दॅट मेक्स द वर्ल्ड अ गिफ्ट. And when we view the world this way, strawberries and humans alike are transformed. So त्या म्हणतात की जरी इव्होल्युशनरी मेकॅनिझम हा असला तरी this ongoing relationship also influences how we evolve and the consequences of the actions that we do every day. की आपल्याला स्ट्रॉबेरीज आवडतात म्हणून आपण जास्ती स्ट्रॉबेरीज लावतो, whereas the strawberries know that we can help propagate them, so they want to take care of us. So हे जरी इव्होल्युशनरी मेकॅनिझम असलं तरी त्याच्यात पण एक रेसिप्रॉसिटी, एक एक्सचेंज ऑफ गिफ्ट्स आहे. आणि ही म्हणजे कल्चरल भावना आहे या रिलेशनशिप मध्ये. In gifting economies, gifts are not free. The essence of a gift is that it creates a set of relationships. The currency of the gift economy is at its root reciprocity. That is the fundamental nature of gifts. They move, and their value increases with their passage. The more something is shared, the greater its value becomes. We are showered with gifts every day, but they are not meant for us to keep. Their life is in their movement, the inhale and exhale of our shared breath. Our work and our joy is to pass along the gift and to trust that what we put out in the universe will always come back to us. आणि ही वाक्य मला खूपच भावली, कारण म्हणजे आपल्याकडे पण पूर्वी म्हणजे असं समृद्धीचं लक्षण म्हणून दान मानलं जायचं, किंवा म्हणजे एवढं मागे जायची पण गरज नाहीये. म्हणजे आता सुद्धा जर गच्चीत काही मिरच्या किंवा आळू वगैरे आले आणि मग ते कोणाला तरी दिले, त्यांनी मिरचीचं लोणचं किंवा आळूच्या वड्या करून परत दिल्या, मग ज्या कंटेनरमध्ये परत दिलाय डब्बा परत रिकामा द्यायला नको म्हणून त्याच्यात भरून आपण काहीतरी दिलं. सो ही रेसिप्रॉसिटी आणि गिफ्ट हे गिफ्टनी परत द्यायचं, म्हणजे त्याचं काही कोणी व्हॅल्यू किंवा बेनिफिट अनालिसिस असा कोणी करत नाहीये. इट इज अ गिफ्ट बट इट इज ऑल्सो अ रिलेशनशिप दॅट वी आर बिल्डिंग. आणि आपल्या म्हणजे संस्कृतीचा हा एक खूप मोठा भाग आहे, म्हणजे होता आणि आहे. आणि ही वाक्य वाचून मला असं वाटलं की दॅट इज अ गुड रिमाइंडर फॉर मी टू होल्ड ऑन टू दीज आयडियाज अँड टू मेक शुअर दॅट दे आर नॉट लॉस्ट. कारण म्हणजे दीज आयडियाज आर व्हॅल्युएबल नॉट ओनली फॉर द कल्चर बट ऑल्सो फॉर द इकॉलॉजी. त्याच्यानंतर गिफ्ट मिळाल्यावर काय, म्हणजे त्याच्यानंतरच्या भावनांचं काय. सो मग त्या ग्रॅटिट्यूड या विषयावर थोडंसं लिहितात की द पेअर ऑफ वूल सॉक्स दॅट आय बाय ॲट द स्टोर, रेड अँड ग्रे स्ट्राइप, आर वॉर्म अँड कोझी. I might feel grateful for the sheep that made the wool and the worker who ran the knitting machine. I hope so. But I have no inherent obligation to these socks as a commodity, as private property. There is no bond beyond the politely exchanged thank yous with the clerk. I have paid them and our reciprocity ended the minute I handed her the money. The exchange ends once parity has been established, an equal exchange. They become my property. I don't write a thank you note to J.C. Penney. But what if the same socks, red and grey striped, were knitted by my grandmother and given to me as a gift? That changes everything. A gift creates an ongoing relationship. I will write a thank you note. I will take good care of them. And I will be and if I am a very gracious grandchild, I will wear them when she visits, even if I don't like them. When it's her birthday, I will make sure
to give her a gift in return. So मगाच्या स्लाइडवर मी म्हणलं तसं it is not just about the exchange or the monetary value of those items, but also the feelings behind them, and obviously how the feelings influence how we act. So how we act and how we show our gratitude. म्हणजे नुसतं थँक्यू म्हणून ग्रॅटिट्यूड दाखवतोय का ते रिलेशनशिप जपण्याचा प्रयत्न करतोय. While expressing gratitude seems innocent enough, it is a revolutionary idea. In a consumer society, contentment is a radical proposition. Recognizing abundance rather than scarcity undermines an economy that thrives by creating unmet desires. Gratitude cultivates an ethic of fullness, but the economy needs emptiness. It reminds you that you already have everything you need. Gratitude doesn't send you out shopping to find satisfaction. It comes as a gift rather than a commodity, subverting the foundation of the whole economy. That's good medicine for land and people alike. So म्हणजे ग्रॅटिट्यूड इज जस्ट ॲज इम्पॉर्टंट ॲज द गिफ्ट हा विचार त्यांनी म्हणजे पूर्ण पुस्तकात बरेच वेळा मांडलेला आहे. आणि म्हणजे अगेन नॉट जस्ट ॲज अ सिम्पल थँक्यू बट अ ट्रू एक्नॉलेजमेंट ऑफ द जेस्चर अँड अ कंटिन्युएशन ऑफ द रिलेशनशिप. की म्हणजे त्यांनी मला काहीतरी दिलं आणि मी परत दिलं आणि मग रिलेशनशिप संपली असा विचार न करता इट इज अ कंटिन्युअस अँड ग्रोईंग बॉन्ड. Cultures of gratitude must also be cultures of reciprocity. Each person, human or no, is bound to another in a reciprocal relationship. Just as all beings have a duty to me, I have a duty to them. If an animal gives its life to feed me, I am in turn bound to support its life. If I receive a stream's gift of pure water, I am responsible for returning a gift in kind. An integral part of a human's education is to know those duties and how to perform them. आणि एस्पेशली म्हणजे हे वाक्य त्यांनी जे एज्युकेशन किंवा स्कूलिंग रिलेटेड चॅप्टर्स मध्ये होता हा पॅराग्राफ. आणि मला माझ्या इंजिनिअरिंग एज्युकेशन आणि माझ्या रिसर्चच्या इंटरेस्टमुळे म्हणजे अजूनच पटलं हे जे त्या म्हणतायत. आय थिंक इट रेझोनेटेड व्हेरी वेल विथ मी बिकॉज दॅट इज ऑल्सो व्हॉट आय एम ट्राईंग टू डू विथ माय रिसर्च. की जे हे जगाकडे बघण्याचे किंवा आपल्या रिलेशनशिप्स कल्चरकडे बघण्याचे वेगळे दृष्टिकोन आहेत त्याची गरज आहे आपल्या स्कूल करिक्युलम मध्ये येण्याची. आणि ते कसे आणता येतील असा माझा रिसर्च आहे. त्याच्यामुळे दीज चॅप्टर्स रेझोनेटेड वेल विथ मी. If gifts and responsibilities are one, then asking what is our responsibility is the same as asking what is our gift. It is said that only humans have the capacity for gratitude. This is among our gifts. आणि सो त्यांनी म्हणजे असं हे केलं की what is our responsibility when we do get this gift. So one part of the responsibility is definitely expressing the gratitude. पण ग्रॅटिट्यूडच्या पलीकडे पण रेसिप्रॉसिटी ची भावना आहे. आणि रेसिप्रॉसिटी म्हणजे जर गुगल करून बघितलं डेफिनेशन तर त्याचं डेफिनेशन इज गिव्ह अँड टेक ऑर म्युच्युअल बेनिफिट्स. पण त्यांनी जसं डिफाईन केलंय त्याच्यामध्ये रेसिप्रॉसिटी इज अ वेब ऑफ कनेक्शन्स ऑफ गिव्हिंग अँड टेकिंग सो दॅट एव्हरीवन कॅन फ्लरिश टुगेदर. All flourishing is mutual. Soil, fungus, tree, squirrel, boy, all are beneficiaries of reciprocity. How generously they shower us with food, literally giving themselves so that we can live. But in giving their lives, in the giving, their lives are also ensured. Our taking returns benefits to them in the circle of life making life, the chain of reciprocity. Living by the precepts of the honorable harvest, to take only what is given, to use it well, to be grateful for the gift, and to reciprocate the gift, is easy in a pecan grove. We reciprocate the gift by taking care of the grove, protecting it from harm, planting seeds so that new groves will shade the prairie,
and feed the squirrels. And once again, this is the same thing as what she wrote about for the chapter on the gift of strawberries. Yes, this is part of the evolutionary mechanism, but having this reciprocal relationship allows everyone to thrive. So it is not survival of the fittest च्या ऐवजी everyone ecosystem thriving असा दृष्टिकोन आहे. The question was, how do we show respect? Sweetgrass told us the answer as we experimented. Sustainable harvesting can be the way we treat a plant with respect, by respectfully receiving its gift. Perhaps it is no coincidence that it is sweetgrass that reveals this story. The grass gives its fragrant self to us, and we receive it with gratitude. In return, through the very act of accepting the gift, the pickers open up some space, let the light in, with a gentle tug bestir the dormant buds that make new grass. Reciprocity is a matter of keeping the gift in motion through self-perpetuating cycles of giving and receiving. सो एक गोष्ट त्यांनी अशी सांगितली आहे की त्यांच्या एका ग्रॅज्युएट स्टुडंटच्या रिसर्च बद्दल. तिचा रिसर्चचा विषय असा होता की US मध्ये स्वीट ग्रास जिथे जिथे वाढतंय तिथे स्वीट ग्रासचे एरियाज डिग्रेड होत आहेत आणि इट इज स्लोली बिकमिंग रेअरर. सो तिचा रिसर्चचा विषय असा होता की जिथे नेटिव्ह कम्युनिटीज आहेत तिथे ऍक्च्युअली स्वीट ग्रास थ्राईव्ह होत आहे. And what can be the reason for that, and what is the relationship between the two? आणि त्याच्या ऑब्व्हियसली अकॅडमिक आणि सायंटिफिक कम्युनिटी मधनं त्यांना हा पर्स्पेक्टिव्ह सायंटिफिक इनफ किंवा रिगरस इनफ वाटला नाही. सो त्या चॅप्टरमध्ये त्यांनी तिचे स्ट्रगल्स मांडलेत आणि अबाउट हाऊ इट इज very difficult to get these indigenous perspectives and worldviews accepted in the academic world. आणि especially मला असं विषय वाटलं की even with an advisor like her who is obviously she is Native American, is an expert in these topics, पण तरी सुद्धा अकॅडेमियामध्ये या विषयांबद्दल किंवा या विचारांबद्दल ऍक्सेप्टन्स नाहीये. आणि इव्हेंच्युअली थ्रू चॅप्टर त्यांनी असं स्ट्रक्चर एका अकॅडमिक जर्नल आर्टिकल सारखं स्ट्रक्चर केलंय आणि त्यांनी शेवटी कन्क्लुजन मध्ये डिस्कशन आणि कन्क्लुजन मध्ये मांडलंय की रेसिप्रॉसिटी नीड्स सम प्लांट्स द स्वीट ग्रास इज डुईंग बेटर इन द areas where native people are still staying because of the reciprocal relationship. कारण harvesting ni the sweet grass actually ends up growing better. Our elders taught us that the relationship between plants and humans must be one of balance. People can take too much and exceed the capacity of the plants to share again. That's the voice of hard experience that resonates with the teaching of never take more than half. And yet, they also teach us that we can take too little. If we allow traditions to die, relationships to fade, the land will suffer. The laws are the product of hard experience, of past mistakes. And not all plants are the same. Each has its own way of regenerating. Some, unlike sweetgrass, are easily harmed by harvest. The key is to know them well enough to respect the difference. आणि सो इथे त्यांनी फक्त रेसिप्रॉसिटी बद्दल नाही, पण तुमच्या परिसरातली तुमच्या आजूबाजूच्या झाडांची ओळख असणं किंवा निसर्गाची ओळख असणं किती महत्वाचं आहे हा पण एक विचार मांडलेला आहे की कनेक्टिंग टू द लोकल आणि बिकमिंग इंडिजिनस टू प्लेस. सो तो पण एक चॅप्टर मला वाचायला खूपच आवडला. चॅप्टरचं टायटलच त्यांनी लिहिलंय की बिकमिंग इंडिजिनस टू प्लेस आणि त्याच्यात एका नेटिव्ह अमेरिकन एल्डरचा विचार त्यांनी असा लिहिलाय की तो म्हणला की द प्रॉब्लेम विथ दीज व्हाईट पीपल इज दॅट दे स्टील हॅव वन फूट ऑन द बोट. सो दे नेव्हर thought about how can we become indigenous to this place, how can we learn more about the nature of this place and
establish relationships so that we are living in a manner that is ecologically sustainable. So म्हणजे लोकल शी कनेक्ट करणं आणि त्या रिलेशनशिप्स बिल्ड करणं हे पण तितकंच महत्वाचं आहे. कारण आपल्याला ओळखच नसली तर म्हणजे झाडांना किंवा म्हणजे इकोसिस्टमला थ्राईव्ह होण्यासाठी काय लागतं हे आपल्याला कळणारच नाही. Restoration offers concrete means by which humans can once again enter into a positive, creative relationship with the more than human world, meeting responsibilities that are simultaneously material and spiritual. It is not enough to grieve. It is not enough to just stop doing bad things. We have enjoyed the feast generously laid out for us by Mother Earth, but now the plates are empty and the dining room is a mess. It's time we started doing the dishes in Mother Earth's kitchen. Doing dishes has gotten a bad rap, but everyone who migrates to the kitchen after a meal knows that that's where the laughter happens, the good conversation, and the friendships. Doing dishes, like restoration, forms relationships. आणि हे सगळे विचार त्यांनी पूर्णपणे म्हणजे प्लांट्स हे आपले टीचर्स आहेत अशा पद्धतीतच मांडले आहेत. सगळी सुंदर उदाहरणं दिलेली आहेत. आणि म्हणजे त्याच्यातनं मला जे मिळालं दॅट वॉज लाईक न्यू वेज ऑफ थिंकिंग अबाउट टीचिंग. सो हा एक विचार आहे, व्हॉट इफ यू वर अ टीचर बट हॅड नो व्हॉइस टू स्पीक युअर नॉलेज? What if you had no language at all, and yet there was something you needed to say? Wouldn't you dance it? Wouldn't you act it out? Wouldn't your every movement tell a story? In time, you would become so eloquent that just to gaze upon you would reveal it all. आणि म्हणजे आईने मला एक शब्द सांगितला जो इथे अगदी अप्रोप्रिएट आहे, की म्हणजे निसर्गाचं तत्वचिंतन करायचं हे बेसिकली या पुस्तकात लिहिलेलं आहे. आणि म्हणजे देर वॉज सो मच टू लर्न, न्यू वेज ऑफ थिंकिंग, न्यू वेज ऑफ रायटिंग, न्यू वेज ऑफ टीचिंग. आणि इवन ह्या एका छोट्या पॅराग्राफ मधनं हे सगळे लेसन्स दिसत आहेत. आणि that is repeated on every page in every chapter, so it is all just as insightful and beautiful. And so it is with these silent green lives. A sculpture is just a piece of rock with a topography hammered out and chiseled in, but that piece of rock can open your heart in a way that makes you different for having seen it. It brings its message without a single word. Not everyone can get it though. The language of stone is difficult. Rock rumbles. But plants speak in a tongue that every breathing thing can understand. Plants teach in a universal language, food. And with that, that is the end of the quotes. I hope I left you with a good टीजर ट्रेलर, की तुम्हाला पण जाऊन हे पुस्तक वाचायची इच्छा होईल. अशा पॉइंटला हे प्रेझेंटेशन एंड करायचं अशी माझी इच्छा होती. सो आय होप दॅट आय हॅव अचीव्ड दॅट. आणि मेन म्हणजे मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या हे पुस्तक वाचून, पण माय मेन टेक अवेज वर टू सी द वर्ल्ड अराउंड यू थ्रू द लेन्स ऑफ गिफ्ट्स, to be grateful for them and to accept them with humility, respect, and gratitude. To reciprocate this through actions of love and care towards each other and towards nature. And most importantly, to have plants as our best teachers and learn to listen to them. आणि ऑफकोर्स मी म्हणजे माझ्यासाठी पर्सनली असं पण ऍड करेन की बुक्स ॲज टीचर्स, कारण अशा वेगळ्या आणि वेगळा विचार मांडणाऱ्या पुस्तकांच्या शोधात राहायला मला नक्कीच आवडेल.
and if you want to continue the conversation, obviously म्हणजे हा माझा ईमेल आयडी आहे. यू कॅन रीच आउट टू मी. रॉबिन वॉल किमररचं गॅदरिंग मॉस नावाचं अजून एक फेमस पुस्तक आहे, आणि हा QR कोड आहे. तुम्ही तुमच्या फोनचा कॅमेरा उघडून जर स्कॅन केलात तर तिच्या वेबसाईटवर जाऊ शकाल. तर तिच्या वेबसाईटवर तिची पुस्तकच नाही तर तिचे अकॅडमिक जर्नल पेपर्स, तिचे बाकी ठिकाणी दिलेले टॉक्स किंवा जिथे ती इन्व्हायटेड स्पीकर होती, असे सगळे लेक्चर्स तुम्हाला तिच्या वेबसाईटवर मिळतील. आणि पब्लिशरकडनं म्हणजे मिल्कवीड एडिशन्स इज द पब्लिशर ऑफ दिस बुक. सो मिल्कवीड एडिशन्सची काय बाकी पुस्तकं आहेत हे तुम्हाला बघायचं असेल तर त्यांचा पण QR कोड इथे आहे. सो थँक यू व्हेरी मच फॉर your time and for listening to me. I hope you enjoyed this as much as I enjoyed reading the book, and I hope this inspired to you to go and read the book yourself. So thank you very much. नृपजा, आवडला, तू परिचय करून दिला असतो, पण आपल्या काही जुन्या वाङ्मयातून हा जो निसर्गाशी अनुबंध आहे, जमिनीशी अनुबंध आहे, तो अनेकदा सांगितला गेला आहे, त्याची आठवण होते. पण आता वेळ अशी आली की पुन्हा नव्याने ह्या सगळ्याची आपल्याला ओळख करून त्याप्रमाणे वर्तनात आणण्याची गरज आहे. बॉन्ड विथ द नेचर, बॉन्ड विथ द सॉइल, बॉन्ड विथ द रिव्हर, एव्हरीथिंग. थँक्यू. छान छान परिचय करून दिलास. कोणाला प्रश्न असतील तर विचारू शकतात, आणि काही काही इथे हे पण आलेले आहे. थँक्यू नृपजा, खूप सुंदर प्रकारे समजावून सांगितलंस, आणि इट्स रिअली फॅसिनेटिंग. आणि गरज आहे, आता गरज आहे प्रत्येकाला हे इकॉलॉजीचं बॅलन्स, आपल्या असणाऱ्या अस्तित्वात असणाऱ्या आसपासच्या वृक्षवल्ली किंवा मग इकॉलॉजी बॅलन्स आपण कसं करू शकतो, ह्या गोष्टीमधनं खूप इन्स्पायर झालं. आणि जे 3 गोष्टी तू सांगितल्या असत्या तर एकदम कोऑर्डिनेटिंग एकमेकाला रिलेट आहेत. पण आपण नुसतं निसर्गाकडून घे असं करतोय, म्हणजे घेतो आहोत, परत निसर्गात काही देत नाहीये. म्हणून मी मुलांसाठी मी पण पुस्तक लिहिले, कनेक्ट विथ नेचर, ज्यात एक्सपेरिमेंट आहेत छोटे छोटे केलेत मी, आणि त्यात मुलांना निसर्गाकडे कसं आणायचं किंवा निसर्गातल्या गोष्टींचं आपण संवर्धन कसं करायचं यासाठी मी आता लिहिलंय पुस्तक, आणि अमेझॉनवर आहे. मुलांसाठी आहे, एक्सपेरिमेंट आहे तेही बघू शकतेस. आणि नेचर टू नर्चर नावाचं पुस्तक लिहिलंय की जे प्रत्येक गोष्टीतनं आपण. हॅलो, हा, येस येस. तर हे सुरुवात आहे. काही हा आवाज कट होतोय. तुझ्या पुस्तकाचं नाव काय? नेचर टू नर्चर. ओके ओके. अमेझॉनवर आहे, आणि पाहिजे असेल मी पण तुम्हाला देईन. रुपजा, तू खूप छान सांगितलंस. मला इतकं आणखीन मला अतिशय इन्स्पायर झालं. अशी इंडिजिनियस बुक आपल्या इथे अजूनही आहेत, मी तुला ती सांगेन. मी 1-2 पुस्तकं वाचली आहेत, आणि ती पण अमेरिकन लायब्ररीतच वाचलेली आहेत. तर त्यात पण मला बऱ्यापैकी हे असं रिलेशन विथ बॅलन्सिंग इकॉलॉजी याच्यावर भरपूर गोष्टी त्यांनी एक्सप्लेन केलेल्या आहेत. खूप छान वाटतं आज तुझ्याकडून ऐकताना. थँक्यू. आणि मी काही नोट्स वाचून दाखवते. रेडमी 11 कोण आहे माहित नाही, पण हाय, गुड इव्हिनिंग नृपजा. हॅलो, मी आहे वंदना. ओके, अच्छा, ठीक आहे. तर जी सोनी सरांनी म्हणलंय की छान प्रेझेंटेशन अँड व्हेरी मॅच्युअर अँड सेन्सिटिव्ह. Rupaja, I want to talk something. Yeah, I will definitely include in this multidisciplinary activity your poem and that poem. I will search this poem. आणि मल्टीडिसिप्लिनरी ऍक्टिव्हिटी मध्ये घेईल यावर्षी नक्की. खरे मॅडमनी पण लिहिलंय की म्हणजे पुस्तक छान असणार आहे, आणि नंतर तू वाच की गुड वेज ऑफ प्रेझेंटेशन.
येस, थँक्यू. छान, मस्त, एकदम अरे छान. मॅडम पण really आहे. enjoyed the book review so much that I've never seen such a beautiful book review, how it is presented. थँक्यू, Book, I'm थँक्यू. माझं definitely म्हणजे going to मेन buy काय the की book. It's on my येस, list येस, now. नक्कीच. आणि म्हणजे मेन आय थिंक म्हणजे क्रेडिट मी किती घ्यायचं म्हणजे मी घेईन, थँक्यू. पण क्रेडिट मेन ऑथरचं आहे, कारण त्यांची म्हणजे शैलीच इतकी सुंदर आहे की मी फक्त त्यांचे जे सगळे कोट्स होते त्याच्यातनं वेचून ते फक्त अरेंज केले, लाईक म्हणजे इन द फॉर्म ऑफ अ प्रेझेंटेशन. सो I think it was mainly very appealing because of her writing style. I'm sure you will also be a good writer in this way. Yes, yes. You are also a good writer like Priya. येस, हो, मी ट्राय करते म्हणजे येस, इट इज म्हणजे रायटिंग तसं अवघड असतं त्याच्यामुळे पण ट्राईंग. मृणालिनी मॅडमनी म्हणलंय की मे आय शेअर दीज पेजेस विथ पिअर ग्रुप्स. प्रेझेंटेशन म्हणायचंय का काय? मृणालिनी मॅडम आहेत का? हो, मी आहे इथे. ऍक्च्युली आपला एक प्लॅटफॉर्म आहे ग्लोबल ट्री इनिशिएटिव्ह, त्याचं फेसबुक पेज आहे. तर तिथे तुम्ही मी जी काही मीटिंग अटेंड केली, हे जे मिशन आहे देवराई, निरूपाने आपला जो बुक रिव्ह्यू दिला आणि जे ऑथर आहे, असं सगळं मिळून एक छोटासा पॅराग्राफ मला तिथे शेअर करायला आवडेल. आणि इफ यू डोंट माइंड, मी काही स्क्रीनशॉट घेतले, मला ते खूप आवडले, तू जे पेजेस शेअर केलेस ते. तर त्यातून मी काही 2-3 पॅराग्राफ ग्रॅटिट्यूड, प्रत्येक तू जो विषय मांडले त्याचा एक घेऊन सगळ्यांसोबत शेअर केलं चालेल का? गिव्हिंग क्रेडिट टू ऑल ऑफ यू. म्हणजे आय थिंक सो तुम्हाला हवं असेल तर मी तुम्हाला अशी व्हर्जन करून देते वेर यू आर गिव्हिंग क्रेडिट टू द ऑथर. कारण आता म्हणजे हे आपल्या सगळ्या म्हणजे इंटरनल ऑडियन्ससाठी, आपल्या कन्झम्पशनसाठी मी हे प्रेझेंटेशन केलं. सो त्याच्यात मी अकॅडमिक स्टाईलमध्ये जसे पेज नंबर्स किंवा सायटेशन्स असतात की हे लेखन कोणाचं आहे हे एक्नॉलेज करण्यासाठी सायटेशन्स नाही आहेत आत्ताच्या प्रेझेंटेशनमध्ये, कारण दिस वॉज मेल आयडी तू त्यांचा डिफरंट. त्यांना mail सो मी ID तुम्हाला ह्याच्यात पेज नंबर्स आणि म्हणजे सायटेशन्स म्हणजे त्या ऑथरच्या पुस्तकाचे सायटेशन प्रॉपर ऍड करून पाठवते. आणि मग म्हणजे यू आर वेलकम टू शेअर इट, कारण ऑब्व्हियसली म्हणजे द मोर चालेल. मी पीपल हू हा, गेट हा. इट द बेटर. येस, मी तुला सर पण एक आले. ईमेल करते तुला. हा, ओके. चालेल. पाटे सर हा. ओळख करून देते. नमस्कार काटे सर. मृणालिनी ग्लोबल ट्रीज इनिशिएटिव्हची शी इज लुकिंग आफ्टर द ग्रेट वर्क. बरोबर. एनकरेज सगळ्यांना करते. तर तिला मी म्हटलं तू जॉईन कराच, आणि खूप छान वाटलं ऐकताना. प्रत्येक गोष्ट रिलेट होत होतं, सगळ्या गोष्टी इतक्या सुंदरपणे आणि सहजतेने तू सांगितल्यास. थँक्यू. सर. हा, नृपजा, तुझं अभिनंदन. खूप चांगली ओळख करून दिली ती पुस्तकाची आणि लेखिकेच्या कामाची. पण मला या संदर्भात असंही वाटतं की हे जसं अमेरिकेत आहे किंवा दक्षिण अमेरिका खंडातले असे जे अनुभव आहेत, तसे आपल्या देशात सुद्धा ज्या इंडिजिनस कम्युनिटीज आहेत त्यांच्यावरही खूप अत्याचार झाला एका परीने. कारण ज्ञान मग फक्त विद्यापीठातले आणि जे गावातलं ज्ञान आहे किंवा आदिवासीमधलं ज्ञान आहे त्याला मग आम्ही किंमत देत नाही. पण अशा प्रकारच्या अभ्यासाची आणि ते सुद्धा जे काही अभ्यास झाले असतील हे लोकांपुढे आणण्याची जागरूक नागरिकांच्या समोर गरज आहे असं मला वाटतं. आणि मला असं वाटतं की ती जेव्हा भारतात येस. घोरपडे सरांनी पण लिहिलं आहे की पुस्तकं चांगली आहेत. आणि म्हणजे आय अग्री की इंडियन ह्याच्यामध्ये म्हणजे आपल्याकडे किंवा मराठी साहित्यामध्ये पण ह्या विषयाबद्दल काही मांडणी असेल तर म्हणजे मला तरी वाचायला नक्कीच आवडेल. त्याच्यामुळे जर कोणाचे बुक रेकमेंडेशन्स काही असतील तर ते पण म्हणजे तुम्ही चॅटमध्ये टाकलेत तर मी नक्कीच म्हणजे आय विल गेट इन टच विथ यू अँड आय विल ऑल्सो
म्हणजे ट्राय अँड रीड दोज बुक्स. पण येस, आय एग्री की आपल्याकडे पण म्हणजे दोन्ही विषय, दोन्ही हे नाही की हा दृष्टिकोन, हे कल्चर पण आहे, पण ही हिस्ट्री ऑफ मार्जिनलायझेशन ऑफ नॉलेज पण आहे आपल्याकडे. सो काटे सरांशी म्हणजे नक्कीच ॲग्री करेन. सो दोन्ही विषयांपैकी म्हणजे काही अजून बुक रेकमेंडेशन्स असतील तर मला वाचायला आवडेल. खरंच आहे, असं महिन्यातून एक असं पुस्तक माहिती झालं आणि आपल्या ह्या आमचे असतात मॅडम. कम्युनिटीने केलं तर प्रत्येक खूप छान महिन्यात, होईल. आमचे प्रत्येक महिन्यात असतात. सो आधीची तुम्हाला missiondevarai@gmail.com ला बघायला पण मिळतील सगळे लेक्चर्स. मला वाटतं तुम्हाला रुपजा, बाकी काही बोलायचंय का किंवा प्रश्न आहे का? हा रुपजा, हा, मी छाया भणगे. हाय, येस, हाय. ते हाय. US जॉईन झाल्यात हा, आणि जानकीताई पण आहेत. हा, तुझा खूपच छान झाला प्रोग्राम आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि अशीच या फील्ड मधली आणि इतर फील्ड मधली बुक रिव्ह्यूज आम्हाला तुझे ऐकायला आवडतील. येस, नक्की. तू असंच महिन्यातून एकदा किंवा जसं तुला वेळ होईल, कारण तुझं PhD चालू आहे, तर आम्हाला अजून अधिकाधिक पुस्तकं तू प्रेझेंट करशील असं अपेक्षा करते. कॉंग्रॅच्युलेशन्स वन्स अगेन. थँक्यू. Nupaja, have you read this book Walden by Henry David Thoreau? नाही, वॉल्डन नाही वाचलं मी. सो येस, That's नक्कीच. also like this, it's a book like this. I'll just type it in the message. हो. येस, म्हणजे मला वॉल्डन माहिती आहे आणि मी वॉल्डनचे खूप कोट्स पण वाचलेत. पण मी आता माझ्या रिसर्चच्या ह्यानी म्हणजे माझा उद्देश जे मार्जिनलाइज नॉलेज आहे ते म्हणजे आणायचं असा असल्यामुळे आय एम मेकिंग अ कॉन्शियस एफर्ट टू रीड लिटरेचर बाय विमेन, बाय इंडिजिनस ऑथर. सो वॉल्डन इज रिटन बाय अ व्हाईट मॅन. आणि सो ऑब्वियसली म्हणजे देर इज अ लॉट ऑफ लिटरेचर आउट देअर बाय त्याच्यामुळे म्हणजे आय एम जस्ट Yeah, that's true. That's good. You have a good focus actually. That's excellent. Yeah. Congrats. म्हणजे मी वाचीनच कधीतरी ते पुस्तक नक्की, पण आत्ताच्या माझ्या टाइम ह्याच्यामध्ये मी प्रायोरिटी म्हणजे ऑथर्स कोण आहेत ह्याच्यावर पण म्हणजे थोडासा क्रिटिकली विचार करायचा प्रयत्न करते. जानकीताई पण आल्यात. हॅलो जानकीताई. हॅलो. अगं नृपजा, तुझी ही लिंक आणि हे सगळं मी पाहिलं होतं आणि वेळेत मी नाही जॉईन होऊ शकले. पण तू आणि आई बाबा दोघं तिघ जण तुम्ही मला असे फेस टू फेस दिसला निदान मोबाईलवर, म्हणून मी उशिरा 6:40ला जेव्हा आठवलं आणि वेळ झाला तेव्हा मी बाहेर गेले होते जरा काही कामासाठी आणि वेळेत नाही येऊ शकले, त्यामुळे जॉईन नाही झाले. आल्याबरोबर आधी केलं. आल्याबरोबर जॉईन झाली. थँक्यू. हो, पण तू छानच बोललेली असणार आहेस आणि चांगली माहिती दिलेली असणार आहेस, तेही माहिती आहे मला. थोडस आधी आपण बोललेलो असल्यामुळे छान वाटलं. नृपजा गिरीश सोनी बोलतोय. फारच सुंदर पुस्तक, फारच सुंदर प्रेझेंटेशन, आणि सर्वात छान गोष्ट अशी होती की तू ते इंटेलेक्च्युअल केलं नाहीस, भावस्पर्शी केलंस. त्यामुळे त्याच्यातला आत्मा जो होता तो तू अगदी गुलगडून दाखवलास. मला एक फक्त प्रश्न पडला, तो फार मुंडेन प्रश्न आहे, पण प्रश्न असा पडला की तू सुरुवातीला असं म्हणाली होतीस की हा जो वर्ल्ड व्ह्यू आहे लोकांचा किंवा जे सायंटिफिक नॉलेज आहे याचं कुठेतरी इंटरफेसिंग या पुस्तकामध्ये झालेलं आहे. तसं एक उदाहरण असं दिलंस की ते फ्लरिश झालं ज्या ठिकाणी व्हीटग्रास, आपलं स्वीटग्रास, ते फ्लरिश झालं ते रिसेप्रोकल रिलेशनशिपमुळे फ्लरिश झालं, असा तुझा उल्लेख आला होता. पण दुसरं कुठे सायंटिफिक व्ह्यू पॉइंट आणि याचं कुठे ताळमेळ तुला या पुस्तकात सापडलं का? सो म्हणजे अशी त्यांची बरीच उदाहरणं आहेत. सो मी म्हणजे मी ते टॉपिक स्पिक केलं नाही. फॉर एक्झाम्पल एक त्यांचा असा होता की गोल्डन रॉड्स आणि ॲस्टर अशी 2 वाईल्ड फ्लॉवर्स असतात इथे. तर ती म्हणजे एक येल्लो असतं आणि एक पर्पल असतं, आणि त्यांचा म्हणजे नेहमी असा हे होता की द टू लुक सो गुड टुगेदर, म्हणजे व्हॉट इज म्हणजे
वाय आर दे सो ब्युटिफुल टुगेदर. आणि त्यांनी जेव्हा बॉटॅनिकल म्हणजे ऍडमिशन घेतली अंडर ग्रॅज्युएटमध्ये, तेव्हा त्यांच्या ऍडवायझरने त्यांनी सांगितलं की छे हे काय, हा सायंटिफिक विषय नाही अभ्यासाचा. पण मग नंतर त्यांनी चॅप्टरमध्ये पुढे म्हणजे सांगितलंय की ऍक्च्युली आपल्याला ज्या स्पेक्ट्रम मधनं दिसतं त्याच स्पेक्ट्रम मधनं बीज आणि पॉलिनेटर्सना पण दिसतं. आणि द पर्पज ऑफ द गोल्डन रॉड्स अँड द ॲस्टर्स टू ग्रो टुगेदर इज टू अट्रॅक्ट द बीज अँड द पॉलिनेटर्स. त्याच्यामुळे जरी आपण असं म्हटलं की ठीक आहे हे काय आपल्या सौंदर्यासाठी अशी रचना केलेली नाहीये, तरी सुद्धा ती इव्होल्युशनरी पर्पज किंवा सायंटिफिक ह्याच्यानी म्हणजे तशीच केलेली आहे टू अपील टू व्हिज्युअली टू पॉलिनेटर्स अँड अट्रॅक्ट देम. आणि सो म्हणजे गोल्डन रॉड्स अँड ॲस्टर्स म्हणजे आर इन अ रेसिप्रोकल रिलेशनशिप असं परत त्यांनी कनेक्शन केलंय. पण म्हणजे अशी छोटी छोटी उदाहरणं त्यांनी पूर्ण पुस्तकात दिलीत. किंवा मॉसेस, लायकेन्स म्हणजे सायंटिफिक हे कसं आहे आणि त्याचं आपण स्पिरिच्युअली किंवा रिलेशनली कसं वागतो असं असे मल्टिपल हे आहेत. किंवा ॲश बास्केट्सचं एक उदाहरण दिलं की ॲश ट्रीजचं पण त्यांनी, जसं स्वीटग्रासचं उदाहरण आहे तसंच की ॲश ट्रीजचं पर्सेंटेज कमी होतंय US मध्ये. फक्त जिथे ॲश ट्रीजचे पॉप्युलेशन फ्लरिश होत आहेत दोज आर नियर नेटिव्ह अमेरिकन रिझर्वेशन्स, एस्पेशली जिथले लोक बास्केट विवर्स आहेत. सो नॉट ऑल नेटिव्ह अमेरिकन रिझर्वेशन्स बट वन्स who make black ash baskets. So असे मल्टिपल कनेक्शन्स म्हणजे त्यांनी दिलेत बुकमध्ये. बट मी आय गेस आय डिड नॉट कन्वे दॅट व्हेरी वेल. हा ते प्रेझेंटेशन मिळालं नाही, पण तुम्ही उदाहरणं दिलीच आता ती फारच इंटरेस्टिंग आहेत. कारण याच्यामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे जी वेस्टर्न सायंटिफिक अप्रोच जो आहे त्याच्यामध्ये जे रियालिटीचं विश्लेषण आहे ते फार कार्टेशियन पद्धतीने, डिडक्टिव्ह पद्धतीने केलेलं असतं. छोट्या छोट्या पार्टमध्ये जातो आपण, पार्ट समजून घ्यायचा प्रयत्न करतो, होल त्याच्यामध्ये मिस आउट होतं. वेळेस जे होलिस्टिक ईस्टर्न पर्स्पेक्टिव्ह आहे ते जास्त होलिस्टिक आहे, जास्त रिलेशनशिपवर बेस्ड आहे. त्याच्यामध्ये पार्ट्स नाही कळले तरी होल कळतो. हा जो भाग आहे ना, पण रियालिटी एकच आहे. तर या दोन पद्धती बघण्याच्या ज्या आहेत त्याचा कुठेतरी ताळमेळ आपल्याला जर करता आला तर मला वाटतं त्याच्यामध्ये जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला समजेल काय चाललेलं आहे ते, असं मला वाटतं. तर ते सर्वच गोष्टीला लागू आहे. सायंटिफिक म्हणजे मेडिसिनला आणि आयुर्वेदाला लागू आहे, तसंच इकॉलॉजी आणि इकॉनॉमिक्सलाही लागू आहे. त्यामुळे हे तुझे सांगितलं ते महत्वाची होती उदाहरणं, मी पुस्तक वाचीन जरूर. हो. आणि अजून एक म्हणजे तुम्ही आता जे म्हणलात ते म्हणजे ते इंजिनिअरिंगला पण लागू आहे. म्हणजे सो मी इंजिनिअरिंग मध्ये तो दृष्टिकोन कसा आणायचा म्हणजे ह्याच्यासाठी करते. तर त्याच्यात 2 आईड सीइंग नावाची एक थिअरी आहे की म्हणजे तुम्ही जे आता म्हणलात तेच एक्झॅक्टली त्यांचा हे आहे की वेस्टर्न बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे ऍज इफ एका डोळ्याने बघितल्यासारखं आहे आणि इंडिजिनसचा दुसऱ्या डोळ्याने. बट वी हॅव टू लर्न टू सी टुगेदर विथ बोथ आईज इन अ वे दॅट डझंट क्लॅश विथ, म्हणजे दोन्ही डोळ्यांनी बघताना क्लॅश नाही होत ना, पण दोन्ही डोळे इंडिपेंडेंटली दे हॅव द एबिलिटी टू सी. सो टू आईड नावाची मला वाटतं गीतांजली पण ऐकतेय सर्व, त्यामुळे तिला सुद्धा याच्यामध्ये येस त्यांनी मला चॅटमध्ये म्हणजे लिहिलं होतं, होत्या त्या, करीन त्यांना कॉन्टॅक्ट नंतर. आय थिंक म्हणजे शी माइट हॅव लेफ्ट. ओके. मुखर्जी सरांनी पण लिहिलंय की चांगलं झालं लेक्चर म्हणून. येस, थँक्यू. एक विचारायचं तुला, मला एक तुला विचारायचं, हे पुस्तकात असं हे रिलेशनशिप आहे का, म्हणजे ऍप्लिकेशन्स आहेत का नेचरची अशी कनेक्ट होणारी, असं दाखवले का? म्हणजे जसं आता मॉस आहे, लिकेन आहे, तर मॉस लिकेन किंवा जे आहे दॅट इज द नॅचरल प्रोसेस, म्हणजे नॅचरल क्लायमेट मध्ये येत असतात आणि प्रत्येक लिकेनचं वेगळी वेगळी हे होतात, रिलेशन्स आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल जास्त आयर्न असलं तर रेडिश लिकेन असतात, हे माझं ऑब्झर्वेशन आहे. तर मला असं वाटतं ऍप्लिकेशन पण आहेत का त्या पुस्तकात असं? ऍप्लिकेशन जास्त नाहीये, म्हणजे त्यांनी जास्त त्यांच्या एक्सपिरियन्सेस पण त्यांच्या ऑब्झर्वेशन, म्हणजे त्या स्वतः बॉटनिस्ट आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या अभ्यासाच्या विषयातल्या थोड्या गोष्टी म्हणजे सायंटिफिक पद्धतीत मांडल्यात. बट द फोकस इज मेनली ऑन द रिलेशनशिप बिटवीन पीपल अँड नेचर, की आपण व्हॉट आर द वेज इन विच वी यूज नेचर
इन सम केसेस अब्यूज नेचर आणि हाऊ कॅन म्हणजे हॅव्हिंग दीज पर्स्पेक्टिव्ह हेल्प अस हील दॅट रिलेशनशिप असं असा मेनली पुस्तकाचा विषय आहे. सो जास्त म्हणजे तुम्हाला जसं ऍप्लिकेशन बेस्ड हवंय तसं कदाचित नाही मिळणार. म्हणजे यू विल हॅव टू फाइंड दोज लिटल स्निपेट्स थ्रू आउट द बुक, पण असं कुठे एक ठिकाणी कलेक्टिव्ह तसं मांडलं नाहीये. ओके थँक्यू व्हेरी मच. लाईव्ह बंद केलं तरी चालेल.